हॅलो फ्रेंड्स, मी आज तुम्हाला चमचमीत झणझणीत अशी वेज कोल्हापुरी बनवून दाखवणार आहे। त्यासाठीचे साहित्य याप्रमाणे आहे। त्यासाठी प्रथम मी आता एका पॅन मध्ये 4 चमचे तेल घेतलेले आहे। त्या तेलामध्ये मी आता फ्लावर फ्राय करून घेणार आहे। हा फ्लावर व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे। व्यवस्थित भाजून झाल्याच्या नंतर त्यामध्ये मी दुसऱ्या व्हेजिटेबल्स टाकणार आहे। त्यामध्ये गाजर टाकणार आहे, फरसबी टाकणार आहे आणि शिमला मिरची टाकणार आहे। या भाज्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता। हे सर्व परतून झाल्याच्या नंतर यामध्ये 1 वाटी मी हिरवा वाटाणा घालणार आहे। आता हे सर्व भाज्या व्यवस्थित परतून घ्यायच्या आहे। छान 5-1 मिनिटं परतलेले आहे। त्या आता परतून झाल्याच्या नंतर एका बाउल मध्ये काढून घ्यायचे आहेत आपल्याला। आता एका पॅन मध्ये तेल घेऊन त्यामध्ये 2 कांदे मीडियम आकाराचे घालायचे आहेत। हे आपण ग्रेव्ही साठीचा मसाला बनवणार आहोत। 2 लाल सुक्या मिरच्या घालणार आहे, जिरं घातलेलं आहे आणि धणे घातलेले आहेत 1-1 चमचा। हे सर्व भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित 2 मिनिटं। त्यानंतर त्यामध्ये 2 मध्यम आकाराचे टोमॅटो घालून घेतलेले आहेत। हे सर्व जिन्नस व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत। त्यानंतर त्यामध्ये 1 इंच अद्रक, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि 10 ते 12 काजू घातलेले आहेत। हे सर्व व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे। हे छान भाजून झाल्याच्या नंतर यामध्ये अर्धा पेला पाणी घालायचं आहे आणि हे सर्व व्यवस्थित 5-1 मिनिटं झाकण ठेवून व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे। हे छान आता शिजलेलं आहे, व्यवस्थित भाजले गेलेलं आहे। आता हे थंड करून मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन याची आपल्याला एक छान स्मूथ अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे। ही छान अशी पेस्ट झालेली आहे, तुम्ही पाहू शकता। खूपच स्मूथ झालेली आहे। आता एका पॅन मध्ये 2 चमचे तेल घ्यायचं आहे, 2 चमचे बटर घ्यायचं आहे। त्यामध्ये तमालपत्र आणि दालचिनीचा तुकडा घालून घ्यायचा आहे। आता यामध्ये जी आपण पेस्ट बनवून घेतलेली ती घालून घ्यायची आहे आणि हे सर्व आपल्याला तेल सुटेपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे। हे छान भाजलं गेलेलं आहे। आता यामध्ये आपण हिंग घालणार आहोत, हळद घालायची आहे, धना जिरा पावडर घातलेली आहे 1 चमचा, 1 चमचा गरम मसाला घातलेला आहे, काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेली 1 ते 1.5 चमचा, कांदा लसूण मसाला घातलेला आहे 2 चमचे, लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता। हे भाजून झाल्याच्या नंतर यामध्ये आपल्या चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि सर्व मिश्रण व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे। हा मसाला छान भाजला गेलेला आहे। आता यामध्ये आपण जे फ्राय केलेल्या भाज्या होत्या त्या घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे।
या सर्व भाज्या व्यवस्थित मिक्स करून झालेल्या आहेत। आता यामध्ये आपल्याला पनीर घालून घ्यायचं आहे। हे 200 ग्राम पनीर आहे। हे छान ह्याच्यामध्ये हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे। हे छान मिक्स झालेलं आहे। यामध्ये आता आपल्याला पाणी घालायचं आहे। तुम्हाला ग्रेव्ही ज्या प्रमाणात दाट पाहिजे त्यानुसार तुम्ही ह्याच्यात पाणी घालू शकता। पाणी घालून झाल्याच्या नंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून मध्यम आचेवरती 10 मिनिटं याला होऊ द्यायचं आहे। हे छान झालेलं आहे। आता या थोडा हलवून घेऊया मिक्स करून व्यवस्थित। त्यानंतर यामध्ये मी कसुरी मेथी घालणार आहे 1 चमचा। अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे। आणि आवडीनुसार कोथिंबीर घालायची आहे। नंतर हे सर्व व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे। आपली व्हेज कोल्हापुरी तयार आहे। ही आता आपण सर्विंग बाउल मध्ये काढून घेऊया। तिला वरून कोथिंबीरीने गार्निश करूया। आपली चमचमीत झणझणीत अशी व्हेज कोल्हापुरी खाण्यासाठी तयार आहे। तुम्ही नक्की करून पहा। आवडलं की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा। लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये।